नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे श्रावण स्पेशल गाजराची भाजी. चला तर मग आता आपण बघूया त्याची रेसिपी. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. सर्वात प्रथम आपण गाजराचे छोटे तुकडे करून घ्यायचे. नंतर पातेल्यात पाणी ठेवून त्याच्यावर चाळण ठेवून गाजर वाफलून घ्यायचे. 10 मिनिटं आपण हे गाजर वाफलून घ्यायचे बारीक गॅसवर. दुसरीकडे आपण कढई तापायला ठेवायची. आता कढई आपली तापलेली आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरा, 1 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून उडदाची डाळ, 3 टेबलस्पून शेंगदाणे घ्यायचेत आपल्याला. अर्धी वाटी घेतली तरी चालेल शेंगदाण्याची आपण. त्यात आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचंय. बारीक गॅसवरच भाजायचे, जास्त काळं करायचं नाहीये. गरम करायचंय फक्त ते सगळं. थोडंसं हलवून हातात घेऊन बघायचं गरम झाल्यात का वस्तू त्या सगळ्या. आता आपण गाजरामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घातल्यानंतर ते जरा खालीवर करून सगळं व्यवस्थित मीठ लागेल असं करायचं आहे. आणि परत 1-2-3 मिनटं त्याला वाफलायला ठेवायचं आहे. आता हे आपले गाजर छानपैकी वाफलून निघालेलं आहे. आता हे आपलं वाफलून झालेलं आहे. तरी पण आपण हाताने असं मऊ झालंय की नाही दाबून बघायचंय. झालंय मऊ ते आपलं. आता आपण त्या गरम केलेल्या सगळ्या वस्तू आहेत त्या जरा जाडसर अशा मिक्सरमधनं काढून घ्यायच्या. आता हे आपलं असं जाडसर थोडीशी भरड केलेली आहे. तर दुसरीकडे आपण गॅस पेटवून कढई ठेवायची. अर्धी वाटी तेल घालायचे. 1 टीस्पून मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की 1 टेबलस्पून उडदाची डाळ घालायची. त्यानंतर लसूण घालायचा आहे. कढीपत्ता घालायचा आहे. लसूण आणि डाळ आपले चांगले परतून घ्यायचे आहे. ते जरा गुलाबी रंग येईल डाळीला. 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. ते कांदाही घालायचा आहे. कांदा टाकायचा आहे. आता हे गुलाबी रंगावर परतून घ्यायचे छानपैकी.
त्यात आता 1 टीस्पून आपल्याला हळद घालायची आहे. एक टेबलस्पून लाल तिखट घालायचे. छानपैकी ते परतून घ्यायचे आपल्याला आता. त्यात आता आपण गाजर टाकायचे. गाजर टाकल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घाला. मीठ कमीच घालायचं कारण आधी आपण वाफलताना घातलेलं आहे. हे आपलं सगळं मिश्रण चांगल्यापैकी आपण त्याला हलवून घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून आपण तो वाटलेला जो मसाला केलेला आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. छानपैकी आता त्याला मिक्स करायचं आहे. गाजराची भाजी कशी, गाजरच मुळात कसं पौष्टिक असतं, लहान मुलांना पण खायला बरं असतं ते. आणि ही भाजी एकदमच छान पटकीने होणारी सुटसुटीत सोपी भाजी, चवीलाही चांगली लागते, वेगळी चव लागते, छानच होते ती. व्यवस्थित परतून झाल्यावर त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 1-5 मिनटं त्याची वाफ आणायची. तर 5 मिनटं झालेले आहेत आपले. आता ही छानपैकी आपली वाफ आलेली आहे. तर आपण परत एकदा खालीवर करून घेऊ. झाली आता आपली भाजी तयार. सोपी भाजी ही गाजराची, करून बघा. चवीला चांगली आहे, खाऊन बघा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.